तुम्ही कधी असा कोलंबी मसाला खाल्लाय का, जो हॉटेलपेक्षा 10 पट जास्त चविष्ट लागतो? आणि जर मी तुम्हाला सांगितलं ही रेसिपी तुम्ही घरच्या घरी अगदी 15 मिनिटात बनवू शकता, तर विश्वास बसणार नाही ना? आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कोलंबी मसाला बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सायली आणि सायलीज रेसिपीजमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत स्पायसी, ऑथेंटिक आणि फुल कोस्टल स्टाईल कोळंबी मसाला. सगळ्यात प्रथम कोळंबी आपल्याला मॅरिनेट करून घ्यायची आहे. त्यासाठी कोळंबी ते साफ करून घेतलेली आहे आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाऐवजी तुम्ही कोकमाचा आगळ किंवा चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. आता आपण हे सर्व साहित्य कोळंबीला व्यवस्थित लावून घेऊया. कोळंबी मिक्स करून झालेली आहे. आता आपण ती मॅरिनेट करायला ठेवून देऊयात. कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण मसाला बनवूयात. त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले आहेत. कांदे आपल्याला 1 ते 2 मिनटं तेल न घालता परतून घ्यायचे आहेत. कांदा 2 मिनटं परतून झाला आहे. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात आणि तेल घालून कांदा चांगला रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे कापून घालायचे आहेत. आणि आलं लसूणसुद्धा कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूण कांदा छान परतून झालेला आहे. इथे मी पिकलेले 2 लाल टोमॅटोचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. इथे कोथिंबीर मी देठासोबतच घातली आहे. आणि आता कोथिंबीरसुद्धा आपल्याला कांदा टोमॅटोसोबत छान परतून घ्यायची आहे. आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण जी कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती ती थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. कोळंबी आपल्याला 2 ते 3 बॅचमध्ये थोडी थोडी करून घालून फ्राय करून घ्यायची आहे. कोळंबी फ्राय करताना गॅसची फ्लेम मोठी करायची आणि कोळंबी दोन्ही बाजूने छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कोळंबी छान फ्राय झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊयात आणि बाकीची कोळंबीसुद्धा अशीच फ्राय करून घेऊयात. कोळंबी फ्राय करून जे तेल उरलं होतं त्यातच आपण कोळंबी मसाला बनवणार आहोत. आता याच तेलामध्ये आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते घालून घेऊयात. आता हे कांदा टोमॅटोचं वाटण तेलामध्ये छान एकजीव करून घेऊयात. वाटण तेलामध्ये छान एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे मालवणी मसाला घालणार आहोत. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल मसाला पावडर घालणार आहोत. आणि आता हे सर्व पावडर मसाले वाटणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पावडर मसाले व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जी कोळंबी फ्राय करून घेतली होती ती घालून वाटणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कोळंबी एकजीव झालेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून 2 मिनटं शिजवून घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा हा मसाला आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, परतवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये कोळंबी आपण मॅरिनेट करायला ठेवली होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून हा मसाला आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला कोळंबी मसाला कितपत पातळ किंवा घट्ट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाला एकजीव करून झालेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता
कोळंबी मसाल्याला छान तवंग आलेला आहे. आता आपण हा कोळंबी मसाला पुन्हा छान एकजीव करून घेऊया. कोळंबी मसाला बनवून तयार आहे. किती भारी दिसतोय ना कोळंबी मसाला. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि हा कोळंबी मसाला गरमागरम सर्व करूयात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. थँक्यू.